शिल्पाज रेसिपी मराठी खवय्येमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत। आज आपण दिवाळी फराळामध्ये आपल्या सर्वांच्या आवडीचा पदार्थ अनारसे बनवणार आहोत। अनारसे छान जाळीदार आणि खुसखुशीत होण्यासाठी तांदूळ कोणते वापरायचे, तांदूळ किती दिवस भिजवायचे, त्यापासून पीठ कसे तयार करायचे, हे सर्व आपण या रेसिपीमध्ये स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत। त्यामुळे तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा। चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया। अनारसे बनवण्यासाठी इथे आपण अर्धा किलो कोलम तांदूळ घेतलेला आहे। आपण कोणताही जाड तांदूळ वापरू शकतो, फक्त ज्या तांदळाचा भात चिकट होतो तो तांदूळ आपल्याला वापरायचा नाही आणि शक्यतो जुनाच तांदूळ वापरायचा, नवीन चिकट तांदूळ घ्यायचा नाही। तर आता इथे आपण हे तांदूळ 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात। तांदूळ धुवून झाले की त्याच्यामध्ये भरपूर पाणी घालून झाकण ठेवूयात। हे तांदूळ आपल्याला 3 दिवस भिजवायचे आहेत। तर 1 दिवस झालेला आहे, आपण तांदळावरचे झाकण काढून घेऊयात। तर इथे तुम्ही पाहू शकता तांदूळ थोडेसे भिजलेले आहेत आणि तांदळाचा आंबूस असा वास यायला लागलेला आहे। आता आपण या तांदळातील सर्व पाणी काढून घेऊन हे तांदूळ पुन्हा 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात। तांदूळ धुवून झाल्यानंतर आपल्याला पुन्हा याच्यामध्ये भरपूर पाणी घालून झाकण ठेवायचे आहे आणि हे तांदूळ असेच भिजत ठेवायचे आहेत। तर तांदूळ भिजत घालून पूर्ण 3 दिवस झालेले आहेत। तुम्ही पाहू शकता तांदूळ व्यवस्थित भिजलेले आहेत आणि त्याच्यातील पाणी आपण रोज बदलल्यामुळे ते छान पांढरे शुभ्र दिसत आहेत आणि त्याचा आंबूस वास देखील येत नाही। तर आता आपण या तांदळातील सर्व पाणी काढून घेऊयात आणि हे तांदूळ पुन्हा 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात। धुतलेले तांदूळ पाणी निथळण्यासाठी चाळणीमध्ये 15 ते 20 मिनिटे ठेवूयात। तांदळातले सर्व पाणी निथळलेले आहे। आता हे तांदूळ आपल्याला एका सुती कापडावरती वाळवून घ्यायचे आहेत। हे तांदूळ आपल्याला घरातच वाळवायचे आहेत। लक्षात ठेवा, हे तांदूळ आपल्याला उन्हात वाळवायचे नाहीत। तांदूळ असे पातळ पसरवून घेऊयात म्हणजे ते लवकर वाळले जातील। हे तांदूळ आपल्याला खूप जास्त कोरडे करायचे नाहीत, त्याच्यातील ओलसरपणा आपल्याला तसाच ठेवायचा आहे। तर साधारण 1 तास झालेला आहे आणि तांदूळ आपल्याला पाहिजे तसे वाळलेले आहेत। हातात घेतल्यावर हाताला लागत नाही आणि असा हाताने त्याचा चुरा होतो। असेच तांदूळ आपल्याला हवे आहेत, त्याच्यातील ओलसरपणा आपल्याला तसाच ठेवायचा आहे। आता हे तांदूळ आपण एका मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊयात। याचा आपल्याला बारीक पीठ तयार करायचं आहे। आता हे तांदूळ आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊयात। तर या अशा पद्धतीने आपण तांदूळ वाटून घेतलेले आहेत। त्यानंतर इथे आपण एक बारीक चाळणी घेतलेली आहे। हे पीठ चाळण्यासाठी आपल्याला आपण मैदा चाळायला जी चाळणी वापरतो ती बारीक चाळणी वापरायची आहे। आता हे पीठ आपण चाळून घेऊयात। हे चाळणीमध्ये राहिलेले तांदूळ पुन्हा मिक्सरच्या भांड्यात घालून आपल्याला त्याचं बारीक पीठ तयार करून घ्यायचं आहे। तर तुम्ही पाहू शकता हे असं आपलं अनारशासाठी लागणारं बारीक पीठ तयार झालेलं आहे। आता या अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या सर्व तांदळाचे पीठ तयार करून घेऊयात। तर इथे आपलं सर्व पीठ चाळून झालेलं आहे। या पिठातील आपण थोडंसं पीठ बाजूला काढून ठेवूयात, कारण मळल्यानंतर जर आपलं अनारशाचं पीठ पातळ झालं तर त्याच्यामध्ये घालायला हे आपल्याला उपयोगी येईल। त्यानंतर इथे आपण 400 ग्रॅम गूळ घेतलेला आहे। हा गूळ साधाच आहे। शक्यतो अनारसे करताना तांदूळ आणि गूळ वजनी प्रमाणातच घ्या, कारण गुळाचं प्रमाण जरी जास्त झालं तरी आपलं अनारशाचं पीठ पातळ होतं आणि अनारसे तळताना ते तेलामध्ये विरघळतात। आता हा गूळ आपण या तांदळाच्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। आता हे मिक्स केलेले पीठ मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे घालून ते आपल्याला मिक्सरला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे। हे अनारशाचं पीठ परातीमध्येच एका साईडला काढून घेऊयात आणि बाकीचे देखील पीठ छान एकजीव करून घेऊयात। आता हे पीठ आपण हाताने व्यवस्थित मळून घेऊयात। आपण मिक्सरला गूळ आणि तांदळाचे पीठ एकजीव करून घेतल्यामुळे इथे आपले अनारशाचे पीठ पटकन मळून झालेले आहे। छान असं मऊ पीठ तयार झालेलं आहे। तर आता या पिठाचे आपण 4 गोळे तयार करून घेऊयात। पीठ आपल्याला व्यवस्थित हाताने गोल करून घ्यायचे आहे। तर आपले 4ही गोळे तयार करून झालेले आहेत। आता हे तयार केलेले पीठ आपण एका स्टीलच्या डब्यात ठेवून डब्याला झाकण लावून घेऊयात। हे पीठ आपण 4 ते 5 दिवस असेच झाकून ठेवणार आहोत। जितके जास्त दिवस आपण हे पीठ मुरवत ठेवू तितके अनारसे छान जाळीदार आणि खुसखुशीत तयार होतात। तर 5 दिवस झालेले आहेत। अनारशाचं पीठ व्यवस्थित मुरलेलं आहे। आता आपण याच्यातील एक गोळा काढून घेऊयात।
हाताने हा असा मोकळा करून घ्यायचा आहे। त्यानंतर इथे आपण अर्धा चमचा तूप घेतलेले आहे। हे तूप या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। आपण अजून थोडंसं अर्धा चमचा तूप घेऊयात। तूप पिठामध्ये चांगलं मिक्स करून घेऊयात। आपण 1 चमचा तूप या पिठामध्ये घातलेलं आहे, पण तरी सुद्धा आपलं पीठ थोडंसं कोरडंच आहे। आता आपल्याला याच्यामध्ये अजून तूप घालता येणार नाही, कारण तूप जरी जास्त झालं तरी अनारसे तेलात विरघळू शकतात। इथे मी थोडंसं 2 ते 3 थेंब दूध हाताला चोळून घेतलेलं आहे। खूप जास्त दूध आपल्याला याच्यामध्ये टाकायचे नाही। थोडं थोडं दूध हाताला चोळून आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे। मी 2 ते 3 वेळा दूध हाताला लावून 5 ते 6 मिनिटे पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे। छान मऊ गोळा तयार झालेला आहे। आता आपण याचे असे गोल छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया, म्हणजे सर्व अनारसे एकाच आकाराचे तयार होतील। आपले सर्व गोळे तयार करून झालेले आहेत। त्यानंतर पोळपाटावर थोडीशी खसखस घेऊयात। त्यावर हा गोळा ठेवून आपल्याला बोटांनी या पद्धतीने अनारसा थापून घ्यायचा आहे। खाली खसखस भरपूर असली की अनारसा असा पटकन सरकतो आणि व्यवस्थित असा अनारसा आपल्याला थापता देखील येतो। तर इथे आपला अनारसा थापून झालेला आहे। खूप जास्त जाडही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, असा आपल्याला मध्यम अनारसा थापून घ्यायचा आहे। या अशाच पद्धतीने आता आपण बाकीचे राहिलेले देखील अनारसे बनवून घेऊयात। अनारसे तळण्यासाठी गॅसवर तेल गरम होण्यासाठी ठेवलेले आहे। तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचे आहे। तेल गरम झाले की हळूच तेलामध्ये अनारसा सोडून घेऊयात। खसखसीची जी बाजू आहे ती वर करायची आहे आणि अशा पद्धतीने अनारशावरती झाऱ्याने तेल सोडायचं आहे। अनारसे तळताना नेहमी एकाच बाजूने तळायचे, त्यांना उलटवायचे नाही। तर तुम्ही पाहू शकता अनारशाला छान जाळी पडायला लागली आहे। या अशा पद्धतीने वरच्या बाजूने झाऱ्याने तेल सोडल्यामुळे अनारसा दोन्ही बाजूने व्यवस्थित तळला जातो आणि रंग सुद्धा खूप छान येतो। तर हा अनारसा तळून झालेला आहे। तुम्ही पाहू शकता रंग पण छान आलेला आहे आणि जाळीदार खुसखुशीत अनारसा तयार झालेला आहे। आपण आणखी एक अनारसा तळून घेऊयात। तुम्ही सुद्धा या दिवाळीमध्ये या अशा पद्धतीने अनारसे नक्की बनवून पहा। रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा। आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। आपल्या नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा। पुन्हा भेटूया अशाच एका छानशा दिवाळीच्या फराळाच्या रेसिपीसोबत। तोपर्यंत धन्यवाद।